नमस्कार मित्रांनो, आज आपण चित्रकलेमध्ये एक महत्त्वाची गोष्ट शिकणार आहोत. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा, शेअर करा आणि माझे सगळे जुने व्हिडिओ बघा. आता मी तुम्हाला जी महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे ती आहे आउटलाइन. कोणत्या पण चित्राला आउटलाइन केलं तर ते चित्र उठून दिसतं. आता आपण 1 मिनिटचं चित्र काढूया. आता आपण चित्राला वॉश देऊया. वॉश तुम्ही लेफ्ट टू राईट मारा. वॉश मारल्यावर चित्र असं दिसेल. आता आपण मिनियनला कलर देऊया. रंग भरताना सावकाश रंग भरा. रंग भरल्यावर चित्र असे दिसेल. आता आपण काळ्या मार्करने आउटलाइन देऊया किंवा स्केच पेनने. आउटलाइन देताना सावकाश आउटलाइन द्या. आउटलाइन काढल्यावर चित्र असे दिसेल. आता आपण चित्राला थोडी डिटेलिंग देऊया. डिटेलिंग केल्यावर चित्र अजून सुंदर दिसेल. हे आहे तिन्ही चित्रांमधले फरक. शेवटचे चित्र किती सुंदर दिसत आहे ना. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि शेअर करा. सबस्क्राईब बटन दाबायला विसरू नका आणि मला इन्स्टावरती फॉलो करायला विसरू नका. बाय बाय.